साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहे समर्थ साई रेसिडेन्सी 6 मजली रेरा रजिस्टर इमारत। तुमच्या घराचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार। साईट पत्ता समर्थनगर रेल्वे स्टेशन नजीक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग। कणकवली शहरातील रवळनाथ मंदिर चव्हाटा ते निमेवाडी स्वयंभू मंदिर या परिसरातील पायवाटेचा प्रश्न बरीच वर्ष प्रलंबित होता। तो नगरसेवक राकेश राणे यांनी मार्गी लावलाय। देवतरंग देवस्थळीत ये जा करणाऱ्या भाविकांना मार्गाच्या अभावामुळे मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत होता। या पायवाटेच्या कामाची ग्रामस्थांची अनेक वर्षांपासूनची मागणी प्रलंबित होती। अखेर प्रभाग क्रमांक 1 चे नगरसेवक राकेश राणे यांनी ग्रामस्थांना विश्वासात घेत स्वखर्चातून हे काम सुरू केलं। या कामाचं श्रीफळ वाढून सुरुवात करण्यात आली। यावेळी सदानंद राणे, अंबाजी राणे, माजी नगरसेवक किशोर राणे, चारू साटम, बाळा परब, प्रशांत साटम, विलास राणे, राजू गुरव, भूपेश राणे, नंदू देवळी, धीरज गावकर, मनोहर राणे, समीर राणे, दत्तात्रय मेस्त्री, संजय घाडी, दत्तात्रय राणे, मिलिंद पांचाळ, कार्तिक पिळणकर, अभय राणे, किशोर राणे, राजू चव्हाण, अनिकेत देसाई, श्रीराम राणे, प्रकाश मेस्त्री, दशरथ देसाई, बाळा राणे आदी ग्रामस्थ व मान्यवर उपस्थित होते। ग्रामस्थांनी या कामाबद्दल समाधान व्यक्त करत नगरसेवक राकेश राणे यांचे आभार मानले। नगरसेवक राकेश राणे यांनी स्वखर्चातून चिरेबंदी पायवाट बांधून देण्याचं आश्वासन दिलं होतं। त्या आश्वासनाची पूर्तता करत या कामाचं भूमिपूजन श्रीदेव स्वयंभू यांचं दर्शन घेऊन व श्रीफळ वाढून करण्यात आलं। या कामामुळे देवतरंग देवस्थळी जाणाऱ्या भाविकांची तसंच स्थानिक नागरिकांची गैरसोय दूर होणार असून परिसरातील दळणवळण अधिक सुलभ होणार आहे।